सौ बांधायला आली तू सौरजा 15 फिरायला आली आई. चला माझं पिल्लू बांधायला फिरायला आला तर चल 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 तिकडं मासे आहेत मासे चावत्या त्या भिंगू रे येडावाणी काय करते हो करीत चाललंय. चल मावळाच्या मासे आहेत तिथं चावत्या नाही दिंदूर तुला. पडायची ना आता पडत आता. थांब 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 पुढे काटे आहेत काटे आहेत का माझी आई. सब इकडे बघ सौरज इकडे बघ ना कशी चालली. पुढे खड्डा आहे बघ. खड्डा इकडे माझ्याकडे. अगं तिकडे कुठे चालली एकटी डोंगराव. इकडे खाली आता पडते आता. पडलो.